जय शिवराय भावांनो, आपल्या टेक्निकल गौरव चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर भावांनो, आज आपला व्हिडिओ एकदम कळकळीत होणार आहे, कारण आपला एकदम प्रोफेशनल फोटो एडिटिंग आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर भावांनो, आपण पूर्णतः व्हिडिओ बघा, कारण याच्यामध्ये जे स्टेप सांगितले आहेत ते तुम्हाला ध्यानपूर्वक पाहायचे आहेत आणि आपल्याला असा एकदम कळकळीत फोटो एडिट करायचा आहे. तर भावांनो, तुम्ही चॅनलवर नवे आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि लवकरात लवकर बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, कारण जो पण मी व्हिडिओ नवीन टाकेल तो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करून टाका. आपलं लाईक फक्त 100 टार्गेट आहे. आणि भावांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करून टाका. तर चला भावांनो, जरा येणं वेळ घालवता आपण आपला व्हिडिओ स्टार्ट करून टाकूया.